नमस्कार, मी करिश्मा आणि आपण पाहत आहात भारत 24 अपडेट न्यूज। भारत 24 अपडेट न्यूज मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत। आणि पाहूयात आता महत्त्वाची बातमी। रुई बंधाऱ्याजवळ पंचगंगा नदी जलपर्णी मुक्त। स्वामी समर्थ केंद्रातर्फे स्वच्छता मोहीम। हातकणंगले तालुक्यातील पट्टण कोडोली येथील रुई बंधाऱ्याजवळ पंचगंगा नदीला जलपर्णीने अक्षरशः मैदानाचे स्वरूप आले होते। दरवर्षी ऐन उन्हाळ्यात नदीपात्रात जलपर्णीचा मोठा विळखा पंचगंगा नदीला पडतो, परिणामी पाण्याचे प्रदूषणही मोठ्या प्रमाणात होत राहते। गेल्या 2 आठवड्यापासून जलपर्णी पंचगंगा नदीपात्रात झपाट्याने वाढत होती। पट्टण कोडोलीतील श्री स्वामी समर्थ दिंडोरी त्र्यंबकेश्वर प्रणित केंद्रातील सेवकांनी आज सकाळी नदीपात्रातील जलपर्णी पाण्यातून काढले आणि बंधारा परिसरात स्वच्छता करून एक आदर्श घालून दिला। या स्वच्छता मोहिमेत श्री स्वामी समर्थ केंद्रातील अमोल पोवार, युवराज शिंदे, सुनील बोंगाळे, अनिल बोंगाळे, पुंडलिक शिंदे, सूरज पोवार, मुकुंद पोरे, आनंदी पुजारी, कल्याणी शिंदे, रुपाली शिंदे, सुरेश नाईक, अनुप पंदे, मीनाक्षी हुक्कीरे आदींसह सेवकांनी सहभाग नोंदवला। कोल्हापूर विभागीय उपसंपादक रिजवान मुजावर, भारत 24 अपडेट न्यूज।